तरी आमच्या भागातील आमच्या मतदारसंघाचे किंवा आमदार साहेब किंवा खासदार यांनी लवकरात लवकर तात्काळ शेतकऱ्यांना 100% अनुदानाची आम्हाला हमी देऊन आम्हाला पूर्णपणे मदत करावी अशी आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे. कारण असा एकही कोणता भाग राहिलेला नाही, पूर्ण ढगफुटी झाल्यामुळे सोयाबीन पूर्ण पिके असे साचून अजिबात असं कोणत्या शेतकऱ्याची इच्छाच नाही की शेतामध्ये जावं असे आहे. अतोनात नुकसान झालं आहे तरी लवकरात लवकर प्रशासनाकडे आमच्या मतदारसंघातील जे काय आमच्या जिल्ह्याचे त्यांनी लवकरात लवकर पाठपुरावा करून आमच्या शेतकरी बांधवासाठी ही महत्त्वाची आणि शेतकरी हा राजा, शेतकरी जोपासल्याशिवाय पूर्ण आपल्या राज्याला पण धारा होत नाही, त्यामुळे शेतकरी आहेत तरच आपला देश आहे असं संबंधित करून आम्ही शेतकरी आम्ही पूर्ण प्रशासनाकडे विश्वास 100% विश्वास ठेवलेला आहे. आणि ते शेतकऱ्यांचं मनोगत व्यक्त ऐकून हे शासनानं आणि आमच्या भागातील मतदारसंघाचे आमदार आणि आमच्या जिल्ह्याचे खासदार यांनी लवकरात लवकर जोपर्यंत आम्हाला मदत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शेतकरी नाराज राहणार आहोत. तरी आम्हाला लवकरात लवकर प्रशासनाने 100% मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. त्या अपेक्षेप्रमाणे जर आम्हाला जर शासन जर करत असेल तरच आमचा शासनाशी आणि शेतकऱ्यांशी संबंध आज राहील, नाहीतर अन्यथा काही राहणार नाही असे आमच्या शेतकऱ्यांची हळहळ कळकळीची विनंती आहे.